नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc IQ या ई-लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भारतीय भूगोलाचा जो एक नवीन चॅप्टर आहे बघा, वाहतूक आणि दळणवळण, याच्यावर काय नाही आपण प्रश्नसंच आणलेत. हे जे क्वेश्चन असणार ते वन लाइनर क्वेश्चन असणार आहे आणि ते येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. ओके, तर बघा आपण सुरुवातीला रस्ते किंवा सडक प्रश्नसंच पाहू. तर भारतातील जे रस्ते प्रणाली बघा, हा जगात कितवा क्रमांक लागतो? तर तिसरा क्रमांक लागतो लांबीने. त्यानंतर दुसरा बघा, कोणत्या योजनेनुसार भारतीय रस्त्याचे 4 भागात विभाजन केले? कोणती योजना होती? तर नागपूर योजना होती, 1941ला सुरू झाली ती. ओके, 20 वर्ष जवळजवळ होती ती. त्यानंतर रस्त्याचे वर्गीकरण किती भागामध्ये केले? हे जवळजवळ 4 भागामध्ये केले. राष्ट्रीय महामार्ग, राज्यमार्ग, जिल्हा रस्ते व ग्रामीण रस्ते. त्यानंतर एक्सप्रेसवे हा जो रस्त्याचा नवीन प्रकार आहे तर काय बघा, आता वेल प्लॅन रोड येतं, विदाऊट ट्रॉफिक आहे किंवा 6 पदरी किंवा 4 पदरी असतो. राष्ट्रीय महामार्ग सर्वात जास्त कोणत्या ठिकाणी आहे? तर कोणत्या ठिकाणी? UP मध्ये लांबीनुसार. नंतर राष्ट्रीय महामार्ग नियंत्रणासाठी भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण NHAI म्हणतो आपण, याची स्थापना कधी झाली आहे? ती झाली 1995ला. त्यानंतर भारतातील पहिले 3 राष्ट्रीय महामार्ग कोणते? तर त्यातला NH-7 आहे बघा. त्यानंतर प्रति 1000 व्यक्तीमध्ये राष्ट्रीय महामार्गाची लांबीमध्ये कोणत्या राज्य अग्रेसर आहे? तर कोणत्या? अरुणाचल प्रदेशमध्ये. तर अरुणाचल प्रदेशमध्ये प्रति 1000 व्यक्तीमाग काय आहे? राष्ट्रीय महामार्ग बघा, याची लांबी सर्वात जास्त आहे. त्यानंतर दिल्ली ते अमृतसर रोड कोणत्या नंबरने ओळखला जातो? कोणत्या? NH-1. त्याला शेरशाह रोड सुद्धा म्हटलं जातं. शेरशाह सुरूच्या काळामध्ये या रस्त्याचं काम सुरुवातीला झालं. त्यानंतर ग्रँड ट्रँक रोड म्हणजे काय? हा NH-2 म्हणून ओळखला जातो. दिल्ली ते कोलकाता हा पश्चिम बंगालमध्ये आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, NH-6 व NH-7 हे कोणत्या ठिकाणी एकत्र येतात? तर कोणत्या? नागपूरमध्ये येतात. त्यानंतर रस्त्याबद्दलचं नंतरचं क्वेश्चन बघा, राष्ट्रीय महामार्गाचे वर्गीकरण कितीमध्ये केले आहे? तर सिंगल पथरी, डबल पथरी, 4, 6, 8 अशा प्रकारच्या लेनमध्ये त्याचे वर्गीकरण केले आहे. भारतात सर्वात जास्त राष्ट्रीय महामार्ग कोणते आहेत? हे डबल पथरी आहेत बघा. त्यानंतर NH-7 जो भारताचा सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या शहरादरम्यान आहे? तो कोणत्या? वाराणसी ते कन्याकुमारी, 2369 किलोमीटर आहे. ओके, त्यानंतर NH-7 किती किलोमीटरचा आहे? 2369 किलोमीटर. हे क्वेश्चन डायरेक्ट विचारले जातात मित्रांनो परीक्षेमध्ये. ओके, बघा त्यानंतर कोणता राष्ट्रीय महामार्ग महाराष्ट्रात सुरू होऊन महाराष्ट्रात संपतो? तो कोणता आहे? पुणे नाशिक आहे, NH-50 आहे. त्यानंतर भारतातील सर्वात लहान राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? तो कोणता आहे? कुडानूर ते वेलिंग्टन हा 6 किलोमीटरचा आहे. नंतर स्वर्णिम चतुर्भुज योजना ही 2001 सुरू झाली होती. तर कोणत्या शहरादरम्यान आहे? तर दिल्ली, मुंबई, चेन्नई, कोलकाता असे जोडणारे चौकोनी हे क्षेत्र आहे बघा. त्यानंतर प्रधानमंत्री ग्राम सडक योजना जे डोंगराळ प्रदेशात जमाती क्षेत्र आणि किंवा जिथे 500 लोक आहेत याच्या आतील असतील, ही कधी सुरू झालेली होती? प्रधानमंत्री ग्राम सडक योजना कधी सुरू झाली? ही 2000 सुरू झाली आहे. त्यानंतर स्वर्णिम चतुर्भुज योजना राष्ट्रीय महामार्ग कोणकोणते आहेत? तर याच्यामध्ये कोणकोणते जोडलेत? ती 4 जोडला आहे, NH-5 जोडला आहे, NH-2 जोडलेला आहे आणि NH-8 एक जोडलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात लहान राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? तर हा कोणता आहे महाराष्ट्रातील? NH-4B हा 27 किलोमीटर आहे. नावाशेवा पळसपे. ओके, बंदरात माल ट्रान्सपोर्ट करण्यासाठी याची निर्मिती केली गेली आहे. त्यानंतर पुणे, सातारा, कोल्हापूर हे शहर आहे कोणत्या महामार्गावर आहे? तर कोणत्या? NH-4ला आहे, नॅशनल हायवे 4ला आहे. आता जोड्याला सुद्धा क्वेश्चन विचारला होता. सीमा सडक संघटन कधी झाली? 1960ला. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना 2000 सुरू झाली. नंतर गलियारा परियोजना म्हणजे उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम आहे बघा, हे कधी सुरू झाली? ते कमेंट करून सांगा. स्वर्णिम चतुर्भुज योजना ही कधी झाली? 2001 झाली आहे. तर प्रधानमंत्री ग्राम सडक योजना कधी झाली? 2000 सुरू झाली. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग संपूर्ण रस्त्याची किती टक्केवारी कव्हर करते? हे जवळजवळ 45% एकूण रस्त्याचे कव्हर करते. भारतातील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? NH-7. राष्ट्रीय महामार्ग विकास परियोजनेची लांबी किती आहे? तर 5846 किलोमीटरची लांबी आहे. नंतर पक्के रस्त्याबाबत रस्त्याचा उतरता क्रम विचारला आपल्याला, असा सुद्धा क्वेश्चन विचारला आहे एकदा. तो कोणता आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पक्के रस्ते आहेत, त्यानंतर UP, त्यानंतर तामिळनाडू, नंतर कर्नाटक. जगामध्ये सर्वात उंचावरील रस्ता कुठे? लडाख येते. स्वर्णिम चतुर्भुज योजना काय? तर हे 4 भारतीय
महानगरांना जोडणारे काय राष्ट्रीय महामार्ग योजना आहेत. त्याच्यामध्ये आपण बघितलं 8 आहे, NH8, NH5, NH4 आणि NH2 जे हायवे ते एकमेकाला जोडलेले आहेत. जवाहर बोगदा कुठे आहे तर कुठं आहे, जम्मू काश्मीरमध्ये आहे. राष्ट्रीय महामार्ग कोणाला जोडतात तर व्यापार केंद्र किंवा राज्य किंवा राजधानी आहेत बघा यांना जोडले जातात. त्यानंतर उत्तर दक्षिण महामार्ग कुठे जातो, हा हैदराबाद, नागपूर, झाशी, वाराणसी असा आहे. त्यानंतर भारतात रस्त्याची लांबी किती किलोमीटरची येते, कधी 96,214 किलोमीटरची आता सध्या वाढलेली आहे बघा. त्यानंतर सीमावर्ती क्षेत्रामध्ये रस्ते बांधण्यासाठी सीमा सडक संघटनेची स्थापना कधी झाली तर कधी 1960 मध्ये. नंतर जवाहर बोगदा कोणत्या पर्वत रांगेला पार करतो, कोणत्या, पीर पांजाल पर्वत रांगेला. तर आता पाहू, आता काय बघितलं आपण रस्त्याबाबतचे काय जे सडक आहे बघा त्याच्याबद्दल प्रश्न पाहिजे. आता रेल्वेबद्दल पाहू. त्यानंतर बघा भारतीय रेल्वे क्षेत्र हे जगातील कितव्या क्रमांकाचे आहे, हे दुसऱ्या. नंतर रेल्वे विकासाला भारतात सुरुवात कधी झाली, 1853 मध्ये डलहौसीच्या काळामध्ये. रेल्वे विद्युतीकरणात भारताच्या जगामध्ये कितवा क्रमांक लागतो, हा दुसरा लागतो. त्यानंतर रेल्वे रुळाचे किती भागामध्ये विभाजन केले, रेल्वे रुळाचे किती भागामध्ये केले तर 3 मध्ये, ब्रॉड गेज, मीटर गेज आणि नॅरो गेज. नॅरो गेजची साईज किती येतं 762 किंवा 610 सेंटीमीटर. 1853 मध्ये पहिली रेल्वे कोणत्या शहरादरम्यान धावली, मुंबई ते ठाणे. भारतीय रेल्वे झोन जे 1956ला पडले तर किती याच्यामध्ये येते, 17 मध्ये आहे. आणि एक 18वा सुद्धा येतं. 18वा झोन कोणता तयारीत आहे किंवा पेंडिंग येतो कोणता, हा कोकण आहे. त्यानंतर अरुणाचल प्रदेश व मणिपूर यांच्यामध्ये किती किलोमीटरचा रेल्वेचा विस्तार आहे तर हा प्रत्येकी राज्य 1 किलोमीटरचा आहे बघा. पूर्वी क्षेत्रात सर्वात जास्त रेल्वेचा विस्तार कुठे आहे तर हा आसाममध्ये 2516 किलोमीटरचा आहे. पूर्वी क्षेत्र किंवा ज्याला 7 सिस्टर म्हणतो आपण, तर कुठे रेल्वे जात नाही, कोणत्या याच्यामध्ये तर मेघालयमध्ये रेल्वे जात नाही. त्यानंतर क्वेश्चन बघा, रेल्वे विद्युत इंजिन भारतात कुठे तयार केले जाते, हा चित्तरंजन लोकोमोटिव्ह कारखाना आहे बघा तिथे तयार केला जातो. त्यानंतर रेल्वेबाबत सुद्धा स्वर्णिम चतुर्भुज योजना सुरू झाली, ही 2006ला सुरू झाली. ओके, बडोदरा, पुणे, विशाखापट्टणम आणि चेन्नईच्या दरम्यान. भारतीय मेट्रो रेलला सुरुवात कधीपासून झाली, ही झाली 1972ला. रेल्वे डबे बघा निर्माण कुठे केले जातात, कुठं, इंटिग्रेटेड कोच फॅक्टरीमध्ये तयार केले जातात. सर्वात पहिला रेल्वे झोन कोणता निर्माण झाला, 1954ला दक्षिण रेल्वे, तिचं हेडक्वार्टर आहे चेन्नई येथे. भारतातील सर्वात मोठा रेल्वे स्थानक कोणता आहे, गोरखपूर, UP. हा क्वेश्चन विचारलेला सुद्धा आहे. सर्वाधिक वेगवान रेल्वे भारतात कोणती आहे तर ती कमेंट करून सांगा. आणि सर्वात मोठी कोणती लांबीने तर विवेक एक्सप्रेस आहे बघा. ओके, किती शहरामध्ये मेट्रो रेल्वे आहे तर हे 1+6 सध्या काम चालू आहे बघा. दिल्ली, मुंबई, नंतर जयपूर, पुणे, बंगळूर, लखनौ आणि चेन्नई. आता पुण्यामध्ये सुद्धा किंवा इतर राज्यामध्ये सुद्धा काय झालं, मेट्रो रेलचं काम चालू आहे. 6 शहरांमध्ये मेट्रो रेलला मंजुरी कधी दिली ती तर 2010ला दिली होती. आता जे शहरांची नावे सांगितली त्या 6 शहरांमध्ये 2010 मंजुरी दिली होती. भारतातील सर्वात लांब रेल्वे कोणती आहे, डिब्रुगड ते कन्याकुमारी, त्याला विवेक एक्सप्रेस सुद्धा म्हटलं जातं. 4273 किलोमीटरचे आहे बघा. 3 दिवस 79 तास एवढे दिवस, 3 दिवसच्या वर काय लागतं, कालावधी लागतो. कोकण रेल्वेची स्थापना कधी झाली, 1958ला. कोकण रेल्वेचा प्लॅन कोणी आखला होता, हा श्रीधरन यांनी आखला होता. कोकण रेल्वेवरील सर्वात मोठा बोगदा कोणता आहे तर हा कुरबुडे म्हणून आहे रत्नागिरीमध्ये, 6.5 किलोमीटरचा आहे. भारतात टॉय ट्रेन कुठे आहे तर दार्जिलिंग, शिमला, माथेरान, निलगिरी पर्वत या ठिकाणी काय जे वर्ल्ड हेरिटेज साईट आहे बघा त्या ठिकाणी टॉय ट्रेन ही धावली जाते किंवा ती मोठ्या प्रमाणात वापरली जाते. त्यानंतर बघा भारतीय रेल्वेचे जे कापणारे अंतर आहे बघा ते किती आहे तर 3.5 पट काय आहे अंतर आहे पृथ्वी आणि चंद्राच्या, जे अंतर आहे त्याच्या 3.5 पट आहे. कोणत्या रेल्वेसाठी वर्ल्ड बँकने मदत केली, कोणत्या, कोकण रेल्वेला. भारत पाक दरम्यान कोणती रेल्वे चालती, कोणती, थर एक्सप्रेस. त्यानंतर कोणत्या रेल्वेला 2011-12 मध्ये 150 वर्षे पूर्ण झालीत बघा, बजेटमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख केला आहे, तो विवेक एक्सप्रेसला. त्यानंतर तिसरी रेल्वे कोच फॅक्टरी कुठे स्थापन केली, रायबरेली येथे. दक्षिण पूर्वी रेल्वेचे मुख्यालय कुठे, भुवनेश्वर या ठिकाणी आहे. त्यानंतर पूर्वी रेल्वेचे मुख्यालय कुठे, कोलकाता या ठिकाणी. हे आपल्या जोड्या लावायला विचारलं जातं बघा मित्रांनो. त्यानंतर
रेल्वेची घनता सर्वात जास्त कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोणत्या राज्यात आहे, कोणत्या? पंजाबमध्ये. त्यानंतर रेल्वे विकासासाठी अनुकूल घटक कोणते आहेत बघा. मैदानी भाग पाहिजे, लोकसंख्येची घनता पाहिजे, नागरी केंद्र पाहिजे किंवा तिथे काय म्हणतो ना डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे, तरच रेल्वे विकासासाठी हे अनुकूल घटक ठरतात. भारतीय रेल्वे अंतर्गत रेल्वेची लांबी किती आहे? 2016चा रिपोर्ट आहे हा 63,327 किलोमीटरचा. त्यानंतर भारतीय बुलेट ट्रेन योजना कोणत्या शहरादरम्यान आखलेली आहे बघा. मुंबई अहमदाबाद. भारतातील सर्वात दक्षिण रेल्वे स्टेशन कोणते आहे? कोरडम आहे. सर्वाधिक राज्यात पसरणारे रेल्वे झोन कोणते आहेत? तर उत्तरी रेल्वे झोन आहे. सर्वात जास्त आपण म्हणतो ना विद्युतीक सर्वात जास्त काय आहे राज्यात पसरलेलं आहे बघा उत्तरी रेल्वे क्षेत्र. म्हणजे याचा अर्थ असा आहे की उत्तरी रेल्वे क्षेत्राचे जे गाड्या आहेत समजा रेल्वे, तर त्या इतर राज्यामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात पसरलेल्या आहेत, त्याचं अंतर जास्त आहे. त्यानंतर बघा भारतीय रेल्वेचे किती टक्के विद्युतीकरण झाले? 2016मध्ये 29 असं आणि सध्या 30-40च्या आसपास असणार आहे. त्याचा रिपोर्ट नाही अजून. कोकण रेल्वेची लांबी किती किलोमीटरची आहे? तर 760 किलोमीटरची आहे. त्यानंतर डिझेलवरील जे लोकोमोटिव्ह इंजिन आहे बघा, हा कुठे बनवला जातो? तर वाराणसी येथे त्याचा कारखाना आहे बघा. रेल्वेचे ब्रॉड गेजचे अंतर किती आहे? 1.67. आपण 3 प्रकार बघितले, ब्रॉड गेज, मीटर गेज आणि नॅरो गेज. तर मीटर गेज तुम्हाला माहिती 1 मीटर आहे, ब्रॉड गेज किती आहे? 1.67. ओके. आणि नॅरो गेजचे अंतर वेगवेगळ्या याच्यानुसार आहे. टॉय ट्रेनसाठी वेगळे आहे, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आहे. त्यानंतर आता पाहू हवाई मार्ग. याच्यावर काय कोणकोणते प्रश्न विचारण्याची शक्यता आहे? तर बघा भारतात हवाई मार्ग प्रवास कधी सुरू झाला? हा 1911ला सुरू झाला. अलाहाबाद ते नैनिताल हे अंतर आहे बघा. नंतर हवाई नियंत्रण कोण करतं? ती AI म्हटलं जातं, एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया. 1995मध्ये स्थापना झाली. पहिली भारतीय कंपनी जिने हवाई वाहतूक सुरू केली तर कोणती सुरू केली? ती टाटा सनने केली 1920 पासून. जी एअर इंडिया आहे बघा, ती कोणत्या 2 मोठ्या कंपनीच्या विलीनीकरणातून झाली? ती एअर इंडिया एक होती आणि इंडियन एअरलाइन्स आहे बघा. याच्यात एक कॉमन नाव काढलं गेलं, एअर इंडिया. 1993मध्ये 4 कंपन्यांचे राष्ट्रीयकरण करून कोणत्या 2 कंपन्या केल्या? एअर इंडिया आणि इंडियन एअरलाइन्स. ओके. तर एअर इंडियाची वास्तविक स्थापना हे कधी झाली बरं 4 कंपन्याच्या? ते 1953मध्ये 1953मध्ये झाली. शेवटला एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया 1995मध्ये ती नियंत्रण त्यांच्या अंडर आलेलं आहे बघा. तर भारतामध्ये सुरुवातीला काय व्हायचं, वेगवेगळ्या जे बघा एअरपोर्ट काय म्हणतो ना एअर इंडिया होती, इंडियन एअरलाइन्स होती, हे प्रायव्हेटमध्ये काय होत्या, तर त्यांचे काय केलं राष्ट्रीयकरण करून एक स्थापन केली. कोणती सरकारी? कोणती? आता एअर इंडिया. नंतर मुक्त आकाश नीती ओपन स्काय पॉलिसी कधी सुरू झाली? 1992ला. नवीन एअरलाईनचा जो लोगो आहे बघा ते काय दर्शवतो? तर हा नारंगी कोणार्क चक्रयुक्त हा काय करतो? जहाजाचा रंग हा हातीचा दाताचा कलर आहे. नारंगी काय दाखवतो? चक्रयुक्त. नारंगी कोणार्क हे चक्रयुक्त आहे. जहाजाचा रंग हातीचा जे दात आहे बघा त्याचं आहे. लाल रंग हा उडता हंसासारखं दाखवतो. आपले विचारू शकतात खाजगी विमान कंपनी कोणते आहेत? तर भरपूर आहेत. त्याच्यामध्ये डेक्कन आहे, पॅरामाउंट आहे, किंगफिशर आहे, एअर सार आहे, जेट एअरवे, इंडिगो, गो एअरलाइन आणि स्पाइट गेट. गगन परियोजना स्थापना तिचं लोगो काय? ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम ॲडेड जिओ सिंक्रोमस एस्टिमेटेड नेव्हिगेशन असं म्हटलं जातं, त्याला गगन म्हटलं जातं. भारतीय एअरपोर्टचे प्रशिक्षण कॉलेज कुठे आहे? इलाहाबादमध्ये. भारतात सर्वात मोठी खाजगी विमान कंपनी कोणती आहे? जेट एअरवे. आणि सार्वजनिक कोणती आहे? तीही आपण म्हणतो एअर इंडिया आहे. त्यानंतर कोणत्या कंपनीने 1985 पासून हेलिकॉप्टर सेवा पुरवते? कोणती? पवन हंस सेवा, डोंगराळ ONGC शिवाली या ठिकाणी. कोणते एअरपोर्ट दक्षिणेत सर्वात जास्त बिजी असते? कोणते? बंगलोर. सर्वात मोठे क्षेत्रफळ एअरपोर्ट कोणते? हैदराबाद, ज्याला राजीव गांधी आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट सुद्धा म्हटलं जातं. उडान परियोजना कधी सुरू झाली? त्याचा लोगो काय? तर 27 एप्रिल 2017ला उडान योजना सुरू झाली. उडे देश के हर नागरिक असं देतं. 1 तासासाठी 2,500 रुपये खर्च सांगितले. 10 वर्षासाठी ही सेवा आहे 2027 पर्यंत. त्यानंतर एअर इंडियाची स्थापना कधी करण्यात आली? ही जून 1948मध्ये करण्यात आली. त्यानंतर बघा 1 तास 2,500 रुपये पहिले सुरुवातीला जर तुम्ही पाहिले वेगवेगळे रेट तर 5,000 रुपये प्लस तास 5,000 प्लस तास असायचे. मग ते काय झालं त्याची कॉस्ट कमी करण्यात आली. त्याला उडान योजना म्हटली जाते. उडे देश के आम नागरिक. त्यानंतर भारतात प्रथम आंतरराष्ट्रीय वायुसेवा कोणत्या किंवा कोणा दरम्यान झाली? ते भारत पाकिस्तान दरम्यान झाली, कोलकाता ते कराची.
सार्वजनिक समिती कंपनी बघा स्वामित्वाबाबत भारताचं सर्वात पहिले विमान कोणतं आहे, तर ही हैदराबाद आहे. ओके. त्यानंतर आता पाहू जलमार्ग. याच्यावर आजपर्यंत जास्त क्वेश्चन विचारले नाही, जोड्या लावायला विचारण्याची शक्यता आहे. तर भारतामध्ये सर्वात मोठे प्राकृतिक बंदर कोणते आहे, तर मुंबई आहे. कोणते बंदर हे मुक्त व्यापाराचे बंदर आहे, कांडला. पारादीप बंदरातून काय निर्माण केले जाते, लोह अयस्क, त्याला फेरस ओर म्हटलं जातं. भारताच्या पूर्वेला कोणते बंदर आहे, पारादीप व हल्दिया. इथून लोह काय केलं जातं, एक्सपोर्ट केलं जातं. नंतर राष्ट्रीय जल क्रमांक 2 काय कुठे आहे, तर सदिया ते गोबरी. कोणत्या बंदराचे निर्माण केले आहे, जे मुंबईचा वाढता ताण कमी करण्यासाठी वापर होणार आहे, तर कोणतं निर्माण केलं आहे, JNPT किंवा नावाशिवाय म्हटलं जातं त्याला. त्यानंतर कोणते बंदर हे पूर्वी द्वार म्हणून ओळखले जाते, कोणत्या, कोलकाता ते हल्दिया. कोचीन बंदर हे कुठे वसलेले आहे, कुठे, मालाबार तटवर. कोणत्या बंदराला भारताचे प्रवेशद्वार म्हणतात, तर कोणत्या, मुंबई. भारतातील सर्वात मोठे कंटेनर बंदर कोणते, JNPT. भारतातील किती किंवा सर्वात मोठे व लहान बंदर कोणते, तर 13 मोठे 200 लहान आहे. नंतर तुतीकोरीन आंतरराष्ट्रीय बंदर कुठे आहे, तर कोणत्या राज्यामध्ये, तर तामिळनाडू. भारतात किती राष्ट्रीय जलमार्ग म्हणून अधिसूचित आहे, 6 आहेत. राष्ट्रीय जल क्रमांक 1 कोणत्या दरम्यान आहे, अलाहाबाद ते हल्दिया. कोणते बंदर असे मोकळे सागरी क्षेत्र आहे बघा, किंवा नॅचरल म्हणतात, ते मुंबई आहे. भारतीयाचे बंदराचे उत्तर ते दक्षिण क्रम लावा, असा एक क्वेश्चन विचारला होता. त्याच्यामध्ये आन्सर होतं कांडला, हल्दिया, पारादीप आणि कोची. त्यानंतर मुंबई बंदर कोणत्या प्रकारचे, ते कृत्रिम बंदर नाही आहे, नैसर्गिक बंदर आहे. त्यानंतर केंद्रीय अंतर्देशीय जल परिवहन योजना काय आहे, त्याला वॉटर ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनचे मुख्यालय कुठे आहे. पुन्हा एकदा ऐका, केंद्रीय जल परिवहन निगम याचे मुख्यालय कुठे आहे, त्याला इंग्लिशमध्ये इंटरनल वॉटर ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन हेडक्वार्टर म्हटलं जातं. ते कुठे, कोलकाता या ठिकाणी. ओके. तर अशा प्रकारे आपण जो प्रश्न आणला तुम्हाला रिव्हिजनसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरेल अशी अपेक्षा करतो. तर थँक्यू. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.